आपल्याला क्वेश्चन होते लॉस जातात. लॉसमधल्या कोणाचा नंबर येतात तो ते येऊन म्हणजे 0,000 माहिती वैद्यक माहिती ना झाले तर तुरबूत नाही घेता ना तुम्ही दिल्या कोकणी बरोबर मराठी राजभाषा व्हावी यासाठी गेले 1.25 वर्ष जे आंदोलन चालू आहे त्याचा एक भाग म्हणून आमचे मांडवे मतदारसंघाचे आमदार जी दारोलकर यांना आम्ही आता निवेदन दिलं आहे की येत्या विधानसभा अधिवेशनामध्ये हा विषय घ्यावा आणि या संदर्भात जो आवश्यक ठराव आहे मराठीला राजभाषेचा दर्जा देण्यासंदर्भातला तो ठराव घ्यावा अशी विनंती या निवेदनात केलेली आहे. मागच्या अधिवेशनामध्ये जी दारोलकर यांनी हा विषय 0 तासाला काढलेला आणि ते एकमेव आमदार होते की ज्यांनी हा मराठीचा विषय विधानसभेच्या अधिवेशनात काढलेला. त्याबद्दल आम्ही त्यांचं त्यावेळी अभिनंदन केलं तर आताही अभिनंदन करतो आणि मला अशी आशा आहे की यावेळी हा विषय जो आहे तो विधानसभेमध्ये टाकतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या संदर्भात आम्ही संपूर्ण गोवाभर सगळे जे आमदार असं प्रकारचं निवेदन मराठी राजभाषा आणि देण्यात येत आहे सुरुवात झालेली आहे आणि आमची अशी आशा आहे सरकार तुमची ही जी विनंती आहे ती ऐकून मराठीला राजभाषेचा दर्जा निश्चितपणे देईल आणि या 2027च्या विधानसभेच्या अगोदर गेली 40 वर्ष लढा चालू आहे आंदोलन चालू आहे त्याची समाप्ती होईल आणि कोकणी आणि मराठी मिळतील दोघांच्या मध्ये चांगलं सौहार्दपूर्ण असं वातावरण निर्माण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मग आमचे मराठी राज्यभाषा समिती मांडवे मतदारसंघाचे तमाम सगळे आमचे मराठी प्रेमी आम्हाला मग मेळपाक गेलेले असतात. गेल्या विधानसभेत त्यांची आग्रह आलो की तो विधानसभेत मांडचो म्हणून तो प्रश्न येऊन आपण 0,000 मेन्शन केले आणि त्याप्रमाणे प्रयत्न केलो की मराठी भाषा ही मातृभाषा जावची पण परत एकदा करेक्शन करता खूप जाणांक कन्फ्युजन जाल्यान खूप जाण उलोवपाक लागले हांवें तेन्नाय असेंब्लीन उठल्याने आतांय म्हणटा कोंकणी पहिली मातृभाषा झाली दुसरी मातृभाषा करपाक मराठी कांयच हरकत ना म्हणजे दोघांकय इक्वल समान आमी दितात आणि म्हाका दिसता हेतून काय हरकत आसची ना कित्याक आमी सकाळी उठल्या उपरांत पेपरच मराठीन वाचतात आमी आनी खंयच्या भाशेन वाचनात. गणपती हांवें तेन्नाय म्हटलेलें की गणपतीची आरती सुद्धा म्हणटाना आमी मराठीन म्हणटात. प्रत्येक गोष्टी जर आम्ही मराठीत सुरुवात करतात तेका खंय तरी थोडो तेंचे कळकळीची विनंती आसा आणि म्हाका दिसता तेंचे हे विधानसभेमध्ये पावोवपाचे म्हाजो प्रयत्न आसपाक जाय डेफिनेटली आसतलो. आमच्या मदीं आमचे सरपंच आहात आणि ते आमच्या सपोर्टाक आसा बरें दिसता की सगळे जाण मराठी प्रेमी एकीकडे येयल्यात आणि अशेंच जोपर्यंत तेंका न्याय मेळना तोपर्यंत तेंच्यांनी अशेंच कार्य आपले चालू दवरप. धन्यवाद. वेलिंगकर म्हणटा तशा स्थितीची कल्पना तुमकां आसा काय ना खबर आमचे मांद्रे मतदारसंघाचे आमदार अजित भाई आणि बाकी सगळे मराठी प्रेमीचे आईज मुद्दा म्हणटा ही मेळपाक आयले तेच्या म्हाकाय फोन केलो तेच्या मंत्रीकरान की तुमी सरपंच माफ त्या निमतान हांव आसा. खरेंच भाईन सांगल्या त्या प्रमाणे सकाळी उठल्या की कितें तरी आमी जर देवाचें करपाक गेले जाल्यार आमी मराठी भाशेन म्हणजे आरती आसूं किंवा मंत्र आसूं काय आसूं जे फालतू गोष्टी जे आमी मराठीन करता आणि मोस्टली आमी सगळे मराठी भाशा यूज करता. आयज जेव्हा गोयचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे भाऊसाहेब बांदोडकर त्यांनी मराठी शाळा प्रत्येक वाड्यार सुरुवात केली. हेचें एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मराठी भाषेत एक मजबूत पाया आसूं त्या वेळार तो आता भाईन सांगल्या प्रमाणे कोंकणी बरोबर मराठीचा तोच दर्जो दिवचो आणि जी दोनय जे भाषा कोंकणी आणि मराठी समांतर दर्जो मेळचो अशी मागणी आसा ती रास अशी म्हाका दिसता.